Hi friends, welcome to my channel. Please subscribe to my channel. आज आपण बनवणार आहे फिश फ्राय इन टॅमॅटो ऑनियन प्युरी. 2 ग्लास पाणी ॲड करणार आहोत आपण पॅनमध्ये. तर पाणी बॉईल झालं आहे. आपण त्यामध्ये 1 कांदा आणि 1 टॅमॅटो आणि 5 पाकळ्या लसणीच्या ॲड करणार आहोत. आणि आता यावर झाकण ठेवणार आहोत आणि हे 10 मिनिटं बॉईल करून घेणार आहोत. मच्छी घेतली आपण, या मच्छीला सौंदाळा बोलतात. आता आपण 1 चमचा मीठ ॲड करणार आहोत यामध्ये. एक चमचा लिंबाचा रस आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहोत आणि 10 मिनिटं साईडला ठेवून देणार आहोत. आता टॅमॅटो बॉईल झाला की चेक करूया आपण. आता आपण हे साईडला ठेवूया 10 मिनिटं थंड व्हायला. आता टॅमॅटोचं साल काढून घ्यायचं आहे, कांदा घालायचा आहे आणि लसणीच्या पाकळ्या ॲड करायच्या आहेत आणि कोथिंबीर. आणि ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता पॅनमध्ये 5 चमचे तेल घ्यायचं आहे. आता आपण पॅनमध्ये कांदा टॅमॅटोची प्युरी ॲड करणार आहे. आता आपण 1 मिनिट परतून घेणार आहोत ही प्युरी. आता आपण मसाले ॲड करणार आहोत. दोन चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, आणि पाव चमचा मीठ. कारण ह्याआधी आपण मच्छीला पण मीठ लावून घेतलं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये पाव चमचाच मीठ टाकायचं आहे. आता हे 1 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये पाव कप पाणी ॲड करायचं आहे. आता आपण यामध्ये मच्छी ॲड करूया. आता एका साईडने भाजून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला पलटायचं आहे. आपण 1 मिनिटच ठेवलेलं एका साईडने.
आता आपण पलटलं की आपण परत झाकण ठेवून 3-4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. परत लो फ्लेमवर ठेवायचं आहे. छान मुरले आतमध्ये सर्व टॅमॅटो प्युरी. आता पलटायचं आहे. परत 1 मिनिट ठेवायचं आहे पलटून. आपली फिश रेडी आहे. आता आपण सर्व करणार आहोत. Thank you friends for watching my channel and please subscribe to my channel.